Welcome to free online classes of physics with Lambour sir. So dear students, today we will solve the numericals from the second part of rotational dynamics, rotational motion. In this second part, we studied the concept of moment of inertia, concept of radius of gyration. We derived expressions for rotational kinetic energy, expression for torque acting on rotating body. We studied the two theorems, perpendicular axis theorem and parallel axis theorem, their applications, and in that applications we got number of formulas for moment of inertia of different bodies about their different axis. And finally, we studied the law of conservation of angular momentum. So in order to clear this concept in detail, in order to study the applications of that concepts, we must solve the numericals. So let us start to our first numerical. A metallic ring is given of mass 1 kg, has moment of inertia 1 kg meter square when rotating about one of its diameter. It is molten and moulded into a thin uniform disc of the same radius. How much will its moment of inertia be when rotated about its own axis? So in this numerical, what is given? A ring is given and disc is given. A ring has mass 1 kg and a ring has moment of inertia 1 kg meter square. That ring should be molten and then moulded into a thin uniform disc. A ring is rotating about its diameter, and we know that MI of ring about the diameter, MR square by 2. And then uniform disc is prepared, isn't it? And that disc is rotating about its own axis. So MI of disc about its own axis, once again MR square by 2. So first of all, we will try to find the given physical quantities like the mass of the ring 1 kg, MI of the ring 1 kg meter square. And what is told here? Ring is moulded into uniform disc. See here. Is the ring of radius r rotating about its diameter? So its MI is MR square by 2. When it is moulded into uniform disc, it is rotating about its own axis, central axis, symmetric axis, same radius ची disc तयार झाली. त्यामुळे central axis भोवतीची moment of inertia MR square by 2 disc साठी असणार. So we want to find the MI of the disc. So students, as mass of the ring is same, isn't it? Radius of the mass of ring and mass of disc, both are the same because ring is moulded and disc is prepared. Radius of ring and radius of disc is also same. So as the formula is having the same values, MI of the ring and MI of disc will be the same. So answer will be, in case of ring and disc, mass and radius are equal, are same. Therefore, MI of ring and MI of disc is equal to 1 kg meter square. Same will be the value. Though MI of ring is about its diameter, MI of disc is about its own axis. But having the same mass and same radius, their MI will also be the same. Okay, we will move towards the second numerical. In the second numerical, a torque is given. Torque of 400 Newton meter acting on a body of mass 40 kg produces an angular acceleration of 20 radian per second square. And calculate the MI and radius of gyration of the body. Means, as we have studied the torque acting on rotating body, that formula we have to follow. So, to
use the formula. Before that, we will write what is given in this numerical. In this numerical, torque is given, mass of that body is given, and angular acceleration of that body is given. So, torque is given, mass is given, angular acceleration is given. And upon confirm karu ki given quantity jahe, same system of unit madhya asayla hayat. And nastil, tar tyana apan convert karayla. So, all the three quantities are in the SI system of units. There is no question for the conversion. So, what to find? We want to find MI and radius of gyration of the body. So, we want to find, first of all, MI of the body. Secondly, we want to find radius of gyration of the body. And in jar, aplyala what to find and what is given? हे माहिती असेल तर या दोघांना रिलेट करणारी जे फॉर्म्युलेज आहे दॅट विल बी इजीली रिमेंबर्ड. सो टॉर्क इज गिवन, मास इज गिवन अँड अँग्युलर ऍक्सलरेशन इज गिवन अँड मोमेंट ऑफ इनर्सिया इज आस्क, रेडियस ऑफ गायरेशन इज आस्क टू फाइंड. सो डेफिनेटली द फॉर्म्युला फॉर दॅट इज टो इक्वल टू आय अल्फा. And finally, to find the radius of gyration, under root I upon M. So, let us start for the calculations. First of all, we will find the moment of inertia of that rotating body. To find the moment of inertia, torque acting on rotating body is given by the formula tau equal to I alpha. Ya formula madil, torque chi value given ahe, alpha chi value given ahe. So, MI of the body I equal to 2 upon alpha is equal to torque is 400, alpha is 20, you will get 20 kg meter square. So this is the first answer, MI of rotating body. Ata aplyala tya body chi radius of gyration find out karayche. A body cha mass dilela ahe 40 kg ani body chi MI apan ithe find out keli manje ha formula solve karayla ata kahi chadchan rahili nahi. So radius of gyration of body is given by the formula K equal to under root I upon M. So value of I is 20 and M is 40. Root 1 upon 2 you will get. And in that 1 upon root 2. And root 2 chi value 1.414. And yacha reciprocal log table madhe jar tumhi direct pahilat tar to yeto 0.7071 meter. So you will get first answer, MI of body is 20 kg meter square, and second answer, radius of gyration is equal to 0.7071 meter. So in this way we solve the second numerical. So let us shift towards the third numerical. What is given? Solid sphere, mass 6 kg, radius 2 meter, is rotating about its diameter. Body is solid sphere and it is rotating about its diameter. Calculate the radius of gyration of the sphere. At the sphere chi jari radius of gyration kadaycha asel tar formula atta apan sodvlela toch, k equal to under root I upon m. Pan ya solid sphere cha mass dilela ahe mhanje he m dile. We should first of all find out MI of it, सॉलिड स्पियर अबाउट इट्स डायमीटर. आणि हा सॉलिड स्पियर म्हणजे आपण अर्थला कंपेअर करू शकता. मग अर्थची एमआय अबाउट इट्स ओन ऍक्सिस याचे फॉर्म्युले आपल्या टॉपिकच्या शेवटी टेबलमध्ये लिस्ट झालेले आहे. आणि तो फॉर्म्युला आपल्याला जर आठवला तर हे न्यूमरिकल सॉल्व करायला फारशी अडचण येणार नाही. सो गिव्हन इज द मास ऑफ द सॉलिड स्पियर अँड रेडियस ऑफ सॉलिड स्पियर. Two quantities are given. So mass is 6 kg and radius is 2 meter. And what to find? We want to find the radius of gyration of the sphere. Isn't it? That means K, radius of gyration of the sphere. हे find करायचं आहे. मग यासाठी to find radius of gyration, this one is given. मग या given वरून आपल्याला radius of gyration find करता येत नाही. त्याचा formula कसा राहतो?
k equal to under root I upon m. यातील m known आहे, पन I unknown आहे. मग आपल्याला solid sphere ची moment of inertia about diameter find out करावं लागेल. आणि त्याचा formula 2 upon 5 m r square. त्यामुळे moment of inertia पहिल्यांदा calculate करायला हवी आणि नंतर radius of gyration चा formula solve करायला पाहिजे. So let us start for the calculations. So first of all, we will calculate MI of solid sphere by using the formula 2 by 5 MR square. And from that, we will find the radius of gyration of body K equal to under root I upon M. Itha apan I chi value, MI of solid sphere chi value direct substitute ke liye hai. 2 by 5 MR square upon M. This M and M will get cancelled. आणि m कॅन्सल होत असेल तर 2 by 5 रूट मध्ये राहणार आणि r स्क्वेअर चा स्क्वेअर रूट निघेल r. आणि हे जे 2 upon 5 आहे ते आपण 10 upon 25 लिहू शकतो, म्हणजे न्यूमरेटरला 5 ने मल्टिप्लाय करायचं आणि डिनोमिनेटरला 5 ने मल्टिप्लाय करायचं. सो यू विल गेट रूट 10 upon 25. हे असं का केलं तर त्यामुळे 25 चं रूट आपल्याला फाइंड आउट होऊ शकते इजीली आणि 10 चं रूट लॉग टेबल वरून पटकन बघता येत. सो k इक्वल टू r अपॉन 5, 5 इज व्हाट रूट ऑफ 25 एंड रूट 10. सो रेडियस ऑफ द स्फियर इज 2 गिवन अपॉन 5 एंड द स्क्वेअर रूट ऑफ 10 फ्रॉम द लॉग टेबल यू कैन राइट 3.162. आता ह्या न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन केलं तर ते 6 पॉइंट समथिंग डिवाइडेड बाय 5. सो 6.324 डिवाइडेड बाय 5 ही डिव्हिजन आपण विदाउट यूजिंग लॉग करू शकता आणि इट इज इक्वल टू 1.26 मीटर. सो दिस इज द रेडियस ऑफ गायरेशन ऑफ द सॉलिड स्फियर अबाउट डायमीटर. सो यू शुड राइट द आंसर इन फुल सेंटेंस. सो रेडियस ऑफ गायरेशन ऑफ सॉलिड स्फियर अबाउट द डायमीटर इज इक्वल टू 1.26 meter. Okay, let us shift towards the next numerical. Here we want to calculate MI of thin uniform rod whose mass is 100 gram, length is 50 centimeter, about an axis perpendicular to its length and passing through, ata to axis kutun pass hote pa, its center and second axis through its one end. मग MI of thin uniform rod चे about axis passing through center, axis passing through one end आणि perpendicular to its length याचे फॉर्म्युले आपण टेबल मध्ये टॉपिकच्या शेवटी जो टेबल दिलाय त्या टेबल मध्ये फॉर्म्युले लिस्टेड आहे. फक्त आपल्याला ते फॉर्म्युले आठवावे लागतील आणि त्यांना प्रॉपर सबस्टिट्यूशन करून कॅल्क्युलेशन करून आंसर फाइंड आउट करायला लागेल. So before starting for calculation, let us write what is given in this numerical. Uniform rod sa mass dilele hai 100 gram ane length dilele hai 50 centimeter. So in given mass of that rod 100 gram, that is equal to 0.1 kg. Radius 50 centimeter, that is equal to 0.5 meter. And what to find? We want to find the two values. MI of rod about axis passing through center and MI of rod about axis passing through one end. आणि दोन्ही ही axis आहेत ते rod च्या length ला perpendicular आहेत. त्यामुळे आपल्याला जे formula हवे आहेत, that is about central axis ML square upon 12 and about axis through its one end ML square upon 3. So let us start for the calculations. First of all, we will calculate the value of MI of rod about its central axis perpendicular to length. So we will write the formula now. IC equal to ML square upon 12. Mass of that rod is 0.1 kg. Length of the rod is 0.5 meter. If you square, then you will get 0.25
0.1 इंटू 0.25 अपॉन 12. आता याला 12 न डिवाइड करायला थोडं अडचणीत जाईल, कारण का डेसिमल पॉइंट न्यूमरेटर मध्ये आहे. इन्स्टेड ऑफ राइटिंग डेसिमल पॉइंट यू कॅन राईट 25 इंटू 10 रेस टू मायनस 3. सी हियर 25 इंटू 10 रेस टू मायनस 3 डिवाइडेड बाय 12. आता ह्या 25 ला 12 न इझिली डिवाइड आपण करू शकतो. द आन्सर इज 2.083 इंटू 10 रेस टू मायनस 3. आणि इथं युनिट आपण लिहिलेलं आहे मोमेंट ऑफ इनर्सियाचं एसआय सिस्टीम मधलं, कारण गिव्हन क्वांटिटीज त्या एसआय सिस्टीम मध्ये आहेत. सो दिस इज द फर्स्ट आन्सर. नाउ वी वॉन्ट टू फाइंड एमआय ऑफ रॉड अबाउट एक्सिस पासिंग थ्रू वन एंड परपेंडिक्युलर टू लेंथ. व्हाट इज द फॉर्म्युला? एम एल स्क्वेअर बाय 3. सो यू कॅन राईट हिअर आय ओ म्हणजे पासिंग थ्रू वन एंड, एम एल स्क्वेअर अपॉन 3. यातील एम एल एज इट इज वी हॅव सबस्टिट्यूटेड, बट डिवाइडेड बाय 12 नाही, तर डिवाइड बाय 3. त्यामुळे इथं पुन्हा एकदा 0.1 इंटू 0.25 अपॉन 3. सो इट्स कॅल्क्युलेशन विल बी 25 इंटू 10 रेज टू मायनस 3 अपॉन 3. आता या 25 ला 3 न डिवाइड करणं एकदम इझी आहे. सो यू विल गेट द आन्सर 8.33 इंटू 10 रेज टू मायनस 3 केजी मीटर स्क्वेअर. आता जरी आपण कॅल्क्युलेशन केलं असाल तरी तुम्हाला जे विचारलेलं आन्सर आहे ते आन्सर फायनली फुल सेंटेन्स मध्ये लिहिणं गरजेचं आहे, कारण तुमच्या आन्सरला एक मार्क असतो आणि त्यामध्ये प्रॉपर आन्सर विथ प्रॉपर युनिट याला एक मार्क दिलेला असतो. त्यामुळं फुल सेंटेन्स मध्ये जर तुम्ही आन्सर लिहिलात यू विल गेट द फुल मार्क्स फॉर दॅट आन्सर. सो एमआय ऑफ रॉड अबाउट द सेंट्रल ऍक्सिस इज कॅल्क्युलेटेड एज इट इज. सेकंड, एमआय अबाउट ऍक्सिस पासिंग थ्रू वन एंड जस्ट वी हॅव कॅल्क्युलेटेड IO equal to 8.33 into 10 raised to minus 3 kg meter square. So in this way, we have applied the formulas for thin uniform rod. Now, we will shift towards the fifth numerical. In the fifth numerical, what is given? A big dumbbell is prepared by using a uniform rod. What is the mass? 60 gram. And what is the length? 20 centimeter. म्हणजे डम्बेल माहिती आहे तुम्हाला, मध्ये रॉड असतो आणि दोन्ही एंड्स ना स्पेरिकल बॉडी तिथं वेल्ड केलेले असतात आणि डम्बेल तयार होतो. तर त्या डम्बेलचा जो रॉड यूज केलेला आहे त्याचं मास आहे 60 ग्रॅम, लेंथ आहे 20 सेंटीमीटर. टू आयडेंटिकल सॉलिड स्पियर्स of mass 50 gram and radius 10 centimeter each are at the two ends of the rod. म्हणजे डम्बेलचे दोन एंड्सला जे स्पियर्स आहेत त्यांचं मास 50 ग्रॅम आहे आणि रेडियस 10 सेंटीमीटर आहे. कॅल्क्युलेट एमआय ऑफ द डम्बेल वेन रोटेटेड अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू द लेंथ. म्हणजे आता तुम्हाला ह्या डम्बेल सिस्टीमची एमआय जी फाइंड आउट करायची आहे ती एमआय त्या डम्बेलच्या सेंट्रल ऍक्सिस भोवतीची काढायची आहे. आणि ती एमआय काढण्यापूर्वी आपण गिव्हन लिस्ट करूया. या गिव्हन मध्ये रॉडचं मास आणि लेंथ लिहावी लागेल आणि स्पियरचं मास आणि स्पियरची रेडियस लिहावी लागेल. सो व्हॉट इज गिव्हन? मास अँड लेंथ ऑफ द रॉड गिव्हन 60 ग्रॅम 20 सेंटीमीटर. सीजीएस मध्ये दोघेही आहे त्यामुळे अजून कन्वर्शनची गरज नाही. त्यानंतर मास अँड रेडियस ऑफ द स्पियर लिहायला पाहिजे. 50 ग्रॅम स्पियरचं मास आहे आणि 10 सेंटीमीटर स्पियरची रेडियस आहे. त्यामुळे हे सगळे सीजीएस युनिट्स मध्ये असल्यामुळं देर इज नो नीड ऑफ कन्वर्शन, इजंट इट? सो व्हॉट टू फाइंड? एमआय ऑफ द डम्बेल सिस्टीम वी वॉन्ट टू फाइंड, अँड दिस वन इज द डम्बेल सिस्टीम. इज द रॉड whose mass is given, length is given,
and these are the two spears at the ends. यापैकी या स्पीयरचं मास तुम्हाला दिलेलं आहे 50 ग्रॅम आणि रेडियस दिलेला आहे 10 सेंटीमीटर अँड दिस इज द ऍक्सिस ऑफ रोटेशन. हा ऍक्सिस ऑफ रोटेशन सेंट्रल ऍक्सिस आहे डंबेल सिस्टमचा आणि या ऍक्सिस भोवतीची मोमेंट ऑफ इनर्सिया आपल्याला फाइंड आउट करायला लागणार आहे. मग त्यासाठी या रॉडची मोमेंट ऑफ इनर्सिया माहिती आपल्याला काढावं लागेल. त्याचा फॉर्म्युला आताच सोडवला आपण, एम एल स्क्वेअर बाय 12. त्यानंतर या डंबेलची डायमीटर भोवतीची एम आय फाइंड करावं लागेल, कारण का हा सॉलिड स्पियर आहे आणि हा रॉड त्याचा डायमीटर होतो म्हणजे 2/5 एम आर स्क्वेअर या डंबेलची घ्यावी लागेल आणि या डंबेलची घ्यावी म्हणजे 2 times घ्यावी लागेल. आणि त्याचबरोबर आणखी ह्या डंबेलचं डिस्टन्स या ऍक्सिस पासून किती होणार, तर रॉडची हाफ लेंथ प्लस या डंबेलची रेडियस. मग एवढ्या डिस्टन्स वर ह्या डंबेलचं टोटल मास कॉन्सन्ट्रेट झालेला आहे, त्यामुळे या डंबेलची मोमेंट ऑफ इनर्सिया आणि या डंबेलची मोमेंट ऑफ इनर्सिया फ्रॉम दिस ऍक्सिस सेपरेटली तुम्हाला कॅल्क्युलेट करावे लागतील. त्यामुळे तयार होणारा फॉर्म्युला आय विल एक्सप्लेन. सो वी वॉन्ट टू फाइंड एम आय ऑफ द डंबेल सिस्टीम, इजंट इट. आपल्याला डंबेल सिस्टीमची एम आय फाइंड आउट करायला सांगितलेली आहे आणि त्यासाठी जो फॉर्म्युला सुटेबल आहे तो फॉर्म्युला असा मिळेल. सो एम आय ऑफ द डंबेल सिस्टीम इक्वल टू एम आय ऑफ रॉड अबाउट द सेंट्रल ऍक्सिस, इजंट इट. म्हणजे ह्या रॉडची एम आय तुम्हाला पहिल्यांदा काढावी लागेल आणि त्यानंतर प्लस एम आय ऑफ द टू स्पियर्स. आता ह्या दोन स्पियरची एम आय पहिल्यांदा त्यांच्या डायमीटर भोवतीची काढावी लागेल, कारण का हा रॉड त्यांचा डायमीटर आहे. आणि नंतर प्रत्येक स्पियरची एम आय या ऍक्सिस भोवतीची काढावी लागेल. त्यामुळे जो फॉर्म्युला सुटेबल आपण लिहू शकता तो या पद्धतीचा आहे. मग एम एल स्क्वेअर बाय 12 म्हणजे ह्या रॉडची मोमेंट ऑफ इनर्सिया प्लस 2 times. वाय 2 times? दोन स्पियर आहेत म्हणून 2 times. दिस इज एम आय ऑफ स्पियर अबाउट द डायमीटर. डायमीटर म्हणजे रॉड च्या भोवतीची त्या स्पियरची एम आय काढली आपण दोघांचीही, प्लस स्पियर एज अ सिंगल पार्टिकल समजून या सेंट्रल ऍक्सिस भोवतीची प्रत्येक स्पियरची एम आय काढली. त्यासाठी मास ऑफ द स्पियर इंटू डिस्टन्स ऍक्सिस पासूनचा स्क्वेअर आर प्लस एल बाय 2, कारण स्पियरची रेडियस किती होणार आर आणि ह्या ऍक्सिस पासून रॉडचा डिस्टन्स किती आहे एल बाय 2. सो आर प्लस एल बाय 2 डिस्टन्सचा स्क्वेअर. सो दिस इज द प्रॉपर फॉर्म्युला टू फाइंड एम आय ऑफ दिस डंबेल सिस्टीम. सो लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन. एम आय ऑफ डंबेल सिस्टीम हा फॉर्म्युला घ्यायचा आणि यामध्ये फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणं आपलं काम आहे. सो सेम फॉर्म्युला वी हॅव रिटन हियर. देन मास रॉडचा आहे 60 ग्रॅम, लेंथ आहे 20/12 प्लस 2 × 2 times येणार, कारण का दोन स्पियर्स आहेत 2/5. स्पियरचं मास 50 आहे, स्पियरची रेडियस 10 आहे, प्लस वन्स अगेन द सेम मास ऑफ द स्पियर इज 50, रेडियस 10 आहे आणि रॉडची हाफ लेंथ 10 होणार, कारण का टोटल लेंथ आहे 20 सेंटीमीटर. इथं मुलांना आपण सगळ्या व्हॅल्यूज सीजीएस मधील यूज केलेल्या आहेत, त्यामुळं येणारं जे आन्सर आहे मोमेंट ऑफ इनर्शियाचं ते देखील त्या आन्सरला सीजीएस युनिट द्यायला पाहिजे. आता इथलं कॅल्क्युलेशन जर चेक केलं तुम्ही तर 20 चा स्क्वेअर 400 होईल आणि इथं 50 ला 5 ने डिवाइड केलं तर 10 होईल, म्हणजे इथं 20 झालं इंटू हे 100 होईल प्लस 50 आणि हे ब्रॅकेट मध्ये 20 होणार आणि त्याचा स्क्वेअर. सो सी द नेक्स्ट स्टेप ऑफ द कॅल्क्युलेशन. 60 × 400/12 प्लस 2 × हे 20 येणार आपल्याला लक्षात आलेलं आहे. 10 चा स्क्वेअर 100 प्लस 50 आणि इथं 20 आणि त्याचा स्क्वेअर करून इथं आपण 400 लिहिलेला आहे. आता काय होईल, ह्या दोघांच्या न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन तुम्हाला करावं लागेल. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 2000 मिळेल आणि ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 20000 मिळेल. यु सी द नेक्स्ट स्टेप. सो 2000 प्लस हे 2000 काय, 60 × 400/12 से है आंसर, प्लस 2 × 2000 प्लस 20000 यू विल गेट
या ब्रैकेट मध्ये तुम्हाला 22,000 मिळतील एंड मल्टीप्लाइड बाय 2 म्हणजे 44,000. यू कैन सी हियर 20,000 एज इट इज, 22,000 इंटू 2 44,000 प्लस 2,000 दैट मीन्स 46,000. आणि युनिट कोणतं लिहिलंय पहा, सीजीएस युनिट ऑफ मोमेंट ऑफ इनर्सिया तुम्ही लिहिलेलं आहात. सो दिस इज द आंसर ऑफ द एमआय ऑफ द डंबेल सिस्टीम. आता हे आन्सर फुल सेंटेन्स मध्ये लिहिणं गरजेचं आहे. सो एमआय ऑफ डंबेल सिस्टीम सीजीएस युनिट मध्ये हे असं लिहू शकता. आणि जर एसआय मध्ये लिहायचं असेल तर तुम्हाला डेसिमल पॉइंट शिफ्ट करून 0.0046 केजी मीटर स्क्वेअर किंवा काही मुलं लिहितील 4.6 इंटू 10⁻³ केजी मीटर स्क्वेअर. ओके, लेट अस शिफ्ट टुवर्ड्स द सिक्स्थ न्यूमरिकल. इन द सिक्स्थ न्यूमरिकल सॉलिड सिलेंडर इज गिवन. ही बॉडी आता पुन्हा डिफरेंट झाली पहा. तुम्ही रॉडची एम आय फाइंड आउट केला, स्पियरची एम आय फाइंड आउट केला, डिस्क, रिंग या डिफरंट बॉडीच्या एम आय चे फॉर्म्युले तुम्ही अप्लाय करायचे समजून घेतले. आता हा सॉलिड सिलेंडर ऑफ युनिफॉर्म डेन्सिटी, व्हॉट इज द रेडियस 2 सेंटीमीटर, व्हॉट इज द मास 50 ग्रॅम. इफ इट्स लेंथ इज 12 सेंटीमीटर, कारण सॉलिड सिलेंडरला रेडियस पण असते आणि लेंथ पण असते, कॅल्क्युलेट इट्स एम आय अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू द लेंथ. मुलांनो, सॉलिड सिलेंडरची एम आय अबाउट इट्स ओन ऍक्सिस आणि डिस्कची एम आय अबाउट इट्स ओन ऍक्सिस सेम आहे. सॉलिड सिलेंडर एम आय अबाउट ओन ऍक्सिस आणि डिस्क एम आय अबाउट द सेंट्रल ऍक्सिस, एम आर स्क्वेअर बाय 2. पण इथं जी तुम्हाला एम आय विचारलेली आहे सॉलिड सिलेंडरची, तो त्याचा ओन ऍक्सिस नाही आहे. तो जो ऍक्सिस आहे तो त्याच्या लेंथला परपेंडिक्युलर आहे, बरोबर आहे का? आणि मग ह्या लेंथला परपेंडिक्युलर असणारा ऍक्सिस पण सेंटर मधून जातोय, म्हणजे ओन ऍक्सिसला हा परपेंडिक्युलर आहे. या भोवतीची एम आय काढण्याचा फॉर्म्युला पुन्हा एकदा आपल्या टॉपिकच्या शेवटी जे टेबल आहे त्या टेबलमध्ये लिस्ट झालेला आहे आणि तो फॉर्म्युला आपल्याला अप्लाय करणं शिकायचं. पण बिफोर दॅट वी विल राईट आउट व्हॉट इज गिव्हन. गिव्हन मध्ये सॉलिड सिलेंडरची रेडियस दिली आपल्याला, मास दिलेला आहे, लेंथ दिलेली आहे. सो मास 50 ग्रॅम, त्याचा आपण केजी मध्ये कन्वर्ट केला. रेडियस 12 सेंटीमीटर, त्याचा आपण मीटर मध्ये कन्वर्शन केलं आणि लेंथ 12 सेंटीमीटर वी कन्वर्टेड इंटू मीटर. म्हणजे आपण इथं एसआय सिस्टीम मध्ये सगळ्या क्वांटिटीज घेतलेल्या आहेत, म्हणजे येणारे आन्सर पण आपलं एसआय सिस्टीम मध्येच लिहावं लागेल. सो व्हॉट टू फाइंड, वी वॉन्ट टू फाइंड मोमेंट ऑफ इनर्सिया ऑफ धिस सॉलिड सिलेंडर अबाउट सेंट्रल ऍक्सिस, नो अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू इट सेंटर बट परपेंडिक्युलर टू लेंथ. सो व्हॉट विल बी द फॉर्म्युला देन? सी दिस, दिस इज द फॉर्म्युला फॉर एम आय ऑफ सॉलिड सिलेंडर अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर बट परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. मग या फॉर्म्युल्यामध्ये गिव्हन क्वांटिटीज ज्या आहेत त्या सबस्टिट्यूट केल्या की आन्सर फाइंड करणं एकदम इझी होईल. So let us start for the calculations. So MI of solid cylinder about an axis passing through center and perpendicular to its length is given by this formula. आता या फॉर्म्युलामध्ये 3 क्वांटिटीज अननोन आहेत आणि त्याच्या व्हॅल्यूज आपल्याला माहिती आहेत. यू कॅन राईट इन CGS और यू कॅन राईट द व्हॅल्यूज इन SI. बट फायनली विच सिस्टीम यू हॅव फॉलोड दॅट सिस्टीम शुड बी the unit of that system should be given finally. You cannot change the system of unit at the end. So what is the mass of the solid cylinder? In SI system it is 50 into 10 raised to minus 3. What is the radius? Radius is 2 centimeter, but in meter 2 into 10 raised to minus 2. So 2 square upon 4. आणि ते मायनस 2 आहे ना इथलं, ते आपण कॉमन इथे लिहिलेलं आहे 10⁻². अँड व्हॉट इज द लेंथ ऑफ द सॉलिड सिलेंडर?
12 सेंटीमीटर म्हणजे 12 इंटू 10 रेस टू मायनस 2, पुन्हा याच्यासाठी पण 12 स्क्वेअर आपण इथं लिहिला आणि 10 रेस टू मायनस 2 कॉमन घेतलं इथं. आता ह्या दोघांचा स्क्वेअर केला तर 10 रेस टू मायनस 4 होईल आणि इथं आहे ते 10 रेस टू मायनस 3 अँड हिअर 2 रेस टू 2 म्हणजे 4 अपॉन 4 1 होईल आणि इथं 144 अपॉन 12 म्हणजे इथं 12 होईल. सी सो 50 एज इट इज 10 रेस टू मायनस 7 कुठून आलं कळलं का? हे मायनस 3 आणि इथलं मायनस 4 10 रेस टू मायनस 7 आणि इथं 4 अपॉन 4 1 येईल आणि इथं 12 येईल. सी सो 50 एज इट इज 1 प्लस 12 म्हणजे इथं 13 होईल. 13 मल्टीप्लाइड बाय 50 650 इंटू 10 रेस टू मायनस 7 हे आन्सर जरी तुम्ही इथं लिहिलात विथ युनिट तरी चालेल, बट यू कॅन राईट बाय चेंजिंग द पॉवर ऑफ 10 रेस टू मायनस 7 6.5 इंटू 10 रेस टू मायनस 5 के जी मीटर स्क्वेअर. आता याचं जर तुम्हाला आन्सर हे प्रॉपर फुल सेंटेन्समध्ये लिहायला हवं, सो मोमेंट ऑफ इनर्सिया ऑफ दॅट सॉलिड सिलेंडर इज गिवन बाय दिस वेट. ओके, लेट अस शिफ्ट टुवर्ड्स द सेवेंथ न्यूमेरिकल. व्हॉट इज गिवन हियर? अ युनिफॉर्म सॉलिड स्फियर इज गिवन हैविंग रेडियस 0.2 मीटर. डेन्सिटी नाउ गिवन, नॉट मास इज गिवन. डेन्सिटी इज गिवन. फाइंड द MI अबाउट द टेंजेंट टू इट सरफेस म्हणजे सॉलिड स्पियरच्या डायमीटर भोवतीची MI आपण फाइंड आउट केली डंबेल सिस्टीम मध्ये आणि त्याचा फॉर्म्युला काय राहतो? 2/5 MR2. आता तुम्हाला इथं सॉलिड स्पियरच विचारलंय, त्याची रेडियस दिलेली आहे आणि त्याची डेन्सिटी दिलेली आहे, मास दिलेलं नाही आपल्याला. आणि MI जी फाइंड आउट करायची आपल्याला ती MI अबाउट द टेंजंट टू द सरफेस ऑफ सॉलिड स्पियर विचारली आहे, म्हणजे ऍक्सिस वेगळा आहे. आणि इथं पाय ची व्हॅल्यू तुम्हाला 3.12142 यूज करायची आहे. सो थ्री व्हॅल्यूज आर ओनली गिवन, व्हॅल्यू ऑफ पाय, व्हॅल्यू ऑफ रेडियस आणि व्हॅल्यू ऑफ डेन्सिटी ऑफ सॉलिड स्पियर इज गिवन. सो गिवन रेडियस मीटर मध्ये दिलेले आहे, ते तुम्ही 10 रेस टू मायनस 1 मीटर असं देखील लिहू शकता. डेन्सिटी एज इट इज 8 इंटू 10 रेस टू 3 के जी पर मीटर क्यूब आणि व्हॅल्यू ऑफ पाय इज गिवन 3.142. And what to find? We want to find MI of solid sphere about its tangent. See here, MI of solid sphere about its tangent. आता हे तुम्हाला विचारलेलं आहे आणि this one is given. So what is given and what is to find? या दोघांच्या मध्ये रिलेशन सांगणारा म्हणजे तुमचा फॉर्म्युला असेल. So formula for MI of solid sphere about its tangent is this 7/5 MR2. आता इथं हा फॉर्म्युला सॉल्व करताना रेडियस आपल्याला गिवन आहे बट मास इज नॉट गिवन. पण आपण मास व्हॉल्यूम आणि डेन्सिटी मध्ये व्यक्त करू शकतो, कारण ही डेन्सिटी दिलेली आहे ना सॉलिड स्फिअरची, त्याचा यूज करावा लागेल. म्हणून दुसरा फॉर्म्युला इथं यूज करावा लागेल. मास ऑफ द स्फिअर जे इथं माहित नाही ते आपण व्हॉल्यूम ऑफ स्फिअर इंटू डेन्सिटी या स्वरूपात आपण इथे घ्यायचं. सो लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन. फर्स्ट ऑफ ऑल वी विल फाइंड द व्हॅल्यू ऑफ मास, त्याशिवाय हा फॉर्म्युला सॉल्व करता येत नाही. सो मास ऑफ द स्फिअर ऑफकोर्स इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी आणि स्फिअरचा व्हॉल्यूम कसा लिहिला जातो? 4/3 पाय आर क्यूब इंटू डेन्सिटी. सो दिस इज द मास ऑफ द स्फिअर इन टर्म्स ऑफ density. Now, MI of solid sphere about its tangent, हा फॉर्म्युला आता आहे असं तुम्ही लिहू शकता. 7/5 MR2 आणि इथं मास ऐवजी ही टर्म लिहायची. 7/5 as it is 4/3 पाय आर क्यूब इंटू रो इंटू आर स्क्वेअर एज इट इज. आता हे जे नंबर्स आहेत 7 मल्टीप्लाइड बाय 4 28, 5 मल्टीप्लाइड बाय 3 50 आणि हे पाय आर क्यूब आणि आर स्क्वेअर आर एस टू 5, त्यामुळे फॉर्म्युला कसा बदलतोय पहा. 28 अपॉन 15 पाय आर एस टू 5 इंटू रू. आता यातील तिघांच्याही व्हॅल्यूज गिव्हन आहेत पहा, म्हणजे हा फॉर्म्युला आता आपल्याला कॅल्क्युलेशन साठी यूज करायला काही अडचण नाही.
फक्त कॅल्क्युलेशन करताना प्रॉपर तुमचं कॉन्सन्ट्रेशन हवं. जिथं लॉग यूज करायचा आहे तिथं आपल्याला लॉग यूज करायचं देखील प्रॅक्टिस पाहिजे. सो लेट अस सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज. 28 अपॉन 15 एज इट इज, व्हॅल्यू ऑफ पाय 3.142, आर स्क्वेअर, रेडियस इज गिवन 0.2. आय थिंक हिअर 0.2 शुड नॉट बी देअर. 2 इंटू 10 रेस टू मायनस 1 इथं पाहिजे. इंटू 10 रेस टू 5 इंटू डेन्सिटी 8 इंटू 10 रेस टू 3. सो 28 अपॉन 15 इथं आपण आहे तसं लिहिलं पहा. आणि इथं मी जे म्हटलं ना 0.2 नको आहे, तर 0.2 इथं बाय मिस्टेक न लिहिलेलं आहे. हे करेक्ट स्टेप आहे, म्हणजे या स्टेपला तुम्ही कॅन्सल करा अँड इन्स्टेड ऑफ धिस स्टेप यू राईट धिस 3.142 मल्टीप्लाइड बाय 2 इंटू 10 रेस टू मायनस 1 रेस टू 5 इंटू 8 इंटू 10 रेस टू 3. आता तुम्ही ह्यांचं मल्टिप्लिकेशन करताना 2 रेस टू 5 किती मिळेल पहा तुम्हाला, 32 मिळेल. आणि 10 रेस टू मायनस 5 त्याचं मिळणार आहे. आणि ही स्टेप डेन्सिटीची व्हॅल्यू आणि पायची व्हॅल्यू ऍज इट इज आपण लिहिलेलं आहे. सी हियर 28 अपॉन 15 आणि इथं आपण 32 मल्टीप्लाईड बाय 8 केलं, किती आलं ते 256. आणि मायनस 5 आणि 10 रेस टू 3 ह्या दोघांच्या व्हॅल्यू ऍडजस्ट केल्या तर 10 रेस टू मायनस 2 राहिलं. आता तुम्हाला प्रॉपर लॉगचा यूज करून हे कॅल्क्युलेशन करावं लागेल, कारण 256 मल्टीप्लाईड बाय 3.142 हे तुम्हाला तोंडी आन्सर येत नाही. यू हॅव टू डू दिस बाय लॉग कॅल्क्युलेशन. आणि ते आन्सर येतं 804.352 इंटू 10 रेस टू मायनस 2. पुन्हा एकदा तुम्हाला लॉग यूज करावं लागेल. न्यूमरेटर दोन व्हॅल्यूज आहेत, डिनॉमिनेटर एकच व्हॅल्यू आहे. इफ यू सॉल्व दॅट यू विल गेट न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन मिळतं 22,521.8 डिवायडेड बाय 50. आणि याला जर 15 ना डिवाइड केलं तुम्ही तर 15.02 केजी मीटर स्क्वेअर. म्हणजे इथं आपण मायनस 2 मर्ज केलं असतं तर हे आन्सर काय आलं असतं, 225.218. बट 225.218 ला 15 ने डिवाइड केलं तर येतं आन्सर 15.02 केजी मीटर स्क्वेअर. मुलांनो इथं पहा जे आन्सर आलंय त्याला कोणतं युनिट दिलंय तुम्ही, SI युनिट दिलंय मोमेंट ऑफ इनर्शियाचं. आणि गिव्हन क्वांटिटी जे आहे त्या देखील तुम्ही SI युनिट मध्येच यूज करत आहात. त्यामुळं गिव्हन क्वांटिटीज ची सिस्टीम ऑफ युनिट आणि आन्सर लिहिण्याची सिस्टीम ऑफ युनिट सेम असली पाहिजे. आता एवढं आन्सर काढून थांबायचं नाही, यू हॅव टू मेन्शन दॅट आन्सर इन फुल सेंटेन्स. सो आय हॅव रिटन दॅट आन्सर हियर. सी हियर, MI ऑफ सॉलिड स्फिअर अबाउट इट्स टेंजंट इज गिव्हन बाय द व्हॅल्यू 15.02 केजी मीटर स्क्वेअर. सो लेट अस शिफ्ट टुवर्ड्स द 8th न्यूमरिकल. अ फ्लायव्हील इज गिव्हन. अ फ्लायव्हील इन द फॉर्म ऑफ डिस्क इज रोटेटिंग अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर. आता फ्लायव्हील म्हणजे डिस्क आणि त्या डिस्कचा ओन ऍक्सिस आहे, सेंट्रल ऍक्सिस आहे, परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. इट लूजेस 100 जूल ऑफ एनर्जी वेन स्लोईंग डाऊन फ्रॉम 60 RPM टू 30 RPM. फाइंड इट्स मोमेंट ऑफ इनर्सिया अबाउट द सेम ऍक्सिस अँड चेंज इन इट्स अँग्युलर मोमेंटम. दोन व्हॅल्यूज आपल्याला विचारलेले आहेत. त्या फ्लायव्हीलची ओन ऍक्सिस भोवतीची मोमेंट ऑफ इनर्सिया फाइंड करायची आहे आणि चेंज इन इट्स अँग्युलर मोमेंटम फाइंड आउट करायचे. बट व्हॉट इज गिव्हन? गिव्हन इज दॅट फ्लायव्हील इज इनिशियली रोटेटिंग विथ 60 RPM आणि त्याच्या रोटेशनची जी फ्रिक्वेन्सी आहे, जे स्पीड आहे, ते डिक्रीज झालंय 30 RPM ला. त्यावेळी त्यानं रोटेशनल कायनेटिक एनर्जी लूज केली, इट इज 100 जूल. सो रोटेटिंग फ्लायव्हील हॅज लूज द कायनेटिक एनर्जी बिकॉज इट्स फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्युशन डिक्रीजेस फ्रॉम 60 to 30 RPM. आणि हे होत असताना त्याचा अँग्युलर मोमेंटम पण डिक्रीज होणार.
ते चेंज इन इट्स अँग्युलर मोमेंटम आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल लिस्ट व्हाट इज गिवन. गिवन मध्ये इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन आपण लिहू शकतो 60 RPM, N1 इक्वल इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन किंवा रिव्होल्यूशन 60 RPM. आणि याला RPS करायचं असेल तर 60/60, सो यू विल गेट 1 RPS इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन ऑफ द फ्लायव्हील. अँड व्हॉट इज द फायनल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन? 30 RPM. त्याचं पण RPS करता येईल. सो फायनल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन N2 इक्वल टू 30 RPM. त्याला RPS करत असताना 60 ने डिवाइड करा, सो यू विल गेट हाफ RPS म्हणजे 0.5 RPS. आणि ही फ्रिक्वेन्सी डिक्रीज होताना फ्लायव्हील ना कायनेटिक इनर्जी लूज केलेली आहे. सो चेंज इन कायनेटिक इनर्जी इक्वल टू 100 जूल. सो दीज आर द गिवन अँड वी वॉन्ट टू फाइंड MI ऑफ द फ्लायव्हील अबाउट इट्स ओन एक्सिस. अँड सेकंड वी वॉन्ट टू फाइंड चेंज इन इट्स अँग्युलर मोमेंटम. चेंज इन अँग्युलर मोमेंटम. मग त्यासाठी जे फॉर्म्युले यूज करावे लागतील त्यातील पहिला फॉर्म्युला कायनेटिक इनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी हाफ आय ओमेगा स्क्वेअर, हा फॉर्म्युला तुम्ही डिराव केलेला आहे, एक्सप्रेशन याचं तुम्ही डिराव केलेलं आहे. आणि दुसरा अँग्युलर मोमेंटम एल इक्वल टू आय ओमेगा, हा फॉर्म्युला देखील तुम्ही डिराव केलेला आहे. म्हणजे हे दोन फॉर्म्युले फर्स्ट टाइम आपण इथं रेफर करतोय. आतापर्यंत आपण मोमेंट ऑफ इनर्सिया डिफरंट बॉडीच्या त्यांच्या रेडियस ऑफ गायरेशन यांचे फॉर्म्युले रेफर केले आता, आणि त्याचबरोबर टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी फॉर्म्युला रेफर केला. आता तुम्ही कायनेटिक इनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी आणि अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला इथं रेफर करता. एकदा फॉर्म्युला माहित झाला, व्हॉट टू फाइंड माहित झालं, गिव्हन माहित झालं, तर कॅल्क्युलेशन आपल्याला स्टार्ट करायला हरकत नाही. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल राईट इनिशियल कायनेटिक इनर्जी ऑफ रोटेशन, कारण आपल्याला इनिशियल स्पीड अँग्युलर फ्रिक्वेन्सी किंवा इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन आपल्याला माहिती आहे. सो इनिशियल रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ फ्लायव्हील यावरून फॉर्म्युला काय येईल, हाफ आय ओमेगा 1 स्क्वेअर. आय 1 होणार नाही कारण ऍक्सिस तोच आहे. सी हियर कायनेटिक एनर्जी 1 म्हणजे इनिशियल इक्वल टू हाफ आय, इथं ओमेगा 1 स्क्वेअर होणार होत. आणि ओमेगाची व्हॅल्यू तुम्ही फ्रिक्वेन्सी मध्ये कशी लिहिता, 2πn. मग ओमेगा 1 असल्यामुळे 2πn1 ब्रॅकेट स्क्वेअर, इथं तुम्ही या ब्रॅकेटचा स्क्वेअर केला तर मिळेल 4π² n1 स्क्वेअर. त्या 4 तुम्ही 2 डिवाइड करू शकता, सो 2 विल रिमेन. सो फायनली 2π² n1 स्क्वेअर इंटू आय, दिस इज इनिशियल रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ द फ्लायव्हील. त्यानंतर फायनल रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ द फ्लायव्हील काढू, कायनेटिक एनर्जी 2 फायनल, हाफ आय इंटू ओमेगा 2 स्क्वेअर इथे येणार होतो. वाय नॉट I2? बिकॉज ऍक्सिस इज सेम, आणि ऍक्सिस सेम असेल तर MI देखील सेम असणार. इफ यू डू द स्क्वेअर ऑफ दिस ब्रॅकेट देन वन्स अगेन 4π² n2 स्क्वेअर, त्या 4 डिवाइड केला तर यू विल गेट 2π² n2 स्क्वेअर इंटू पाय. आता तुम्हाला चेंज इन रोटेशनल कायनेटिक एनर्जी काढावी लागेल आणि इट इज गिव्हन, दॅट्स वाय चेंज इन रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ फ्लायव्हील डेल्टा ई इक्वल टू फायनल कायनेटिक एनर्जी मायनस इनिशियल रोटेशनल कायनेटिक एनर्जी. आता फायनल रोटेशनल कायनेटिक एनर्जी आणि इनिशियल रोटेशनल कायनेटिक एनर्जीचे फॉर्म्युले आपल्याकडे आहेत, यातून तुम्हाला कॉमन घेण्यासाठी 2π² आहे आणि आय देखील आहे, फक्त ब्रॅकेटमध्ये कोण राहणार शिल्लक, n2² आणि n1² सो फर्स्ट ऑफ ऑल वी सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज. आता यामधून कॉमन निघणारे फॅक्टर्स 2π² आणि आय फाइंड आउट केले पहा, आणि इन ब्रॅकेट n2² मायनस n1² ही फायनल फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन आपल्याकडे आहे 0.5 आणि इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रिव्होल्यूशन आहे आपल्याकडे 1. तिथं सबस्टिट्यूट जर तुम्ही केला
आणि सबस्टिट्यूट करण्याऐवजी वेट सबस्टिट्यूट करण्याऐवजी आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचे ना, मग त्याचा फॉर्म्युला तयार करू आपण. सो एम आय ऑफ फ्लायव्हील दॅट मीन्स इट इज आय इज इक्वल टू डेल्टा ई डिवाइडेड बाय दिस होल टर्म 2 पाय स्क्वेअर इंटू दिस ब्रॅकेट. आता डेल्टा ई गिव्हन आहे, 2 पाय स्क्वेअर पायची व्हॅल्यू देखील गिव्हन आहे, एन टू स्क्वेअर आपण लिहू शकतो, एन वन स्क्वेअर लिहू शकतो. म्हणजे फक्त आता सबस्टिट्यूशन आणि कॅल्क्युलेशन फॉर्म्युल्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. सो डेल्टा ई 100 आहे, 2 इंटू द व्हॅल्यू ऑफ पाय स्क्वेअर आणि दिस वन इज 0.5 म्हणजे आपण हाफ लिहिलं, स्क्वेअर मायनस 1 स्क्वेअर. आता या ब्रॅकेटमध्ये 1/4 मिळेल तुम्हाला, मायनस 1 स्क्वेअर म्हणजे 1 म्हणजे इथं मायनस 3/4 मिळणार, बरोबर ना, मायनस 3/4 मिळेल ब्रॅकेटमध्ये. आणि या ठिकाणी याचा देखील तुम्हाला स्क्वेअर करावा लागेल आणि 2 न 100 ला डिवाइड करू शकता, बट 100 न डिवाइड केलं 2 न तर 50 राहतं शिल्लक. आणि हे मायनस 3/4 या ब्रॅकेटची व्हॅल्यू आली आणि दिस इज द स्क्वेअर ऑफ 3.142. हा स्क्वेअर तुम्ही पुन्हा एकदा लॉगॅरिथमिक बुक मधून डायरेक्ट लिहू शकता, तिथं मल्टिप्लिकेशन लॉग अँटी लॉग करायची गरज नाही. द स्क्वेअर ऑफ 3.142 इज 9.8722. आता इथं टोटल आन्सरला मायनस साईन येईल आणि 4 आहे ना हे न्युमरेटरला जाईल, म्हणजे 50 × 4 म्हणजे 200 होणार आणि 9.8722 ला 3 न मल्टिप्लाय करावं लागेल. What will be the answer? Minus sign as it is. So 200 numerator ची value आणि 29.6165 denominator ची value. आता याला मात्र तुम्हाला log नच calculate करावं लागेल. मग त्या log च्या steps मी पहिल्या section मध्ये पहिल्या part मध्ये anti log of log of 200 minus log of 29.6165 ह्या steps तुम्हाला लिहाव्या लागतील. फायनली अँटीलॉग जो आहे तो येईल -6.753 kgm². आता तुम्ही आतापर्यंत ज्या मोमेंट ऑफ इनर्शियाचे व्हॅल्यू फाइंड आउट केला तिथं कुठे मायनस साईन नव्हतं, इथं जे निगेटिव्ह साईन आलंय दॅट निगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट एनर्जी इज लॉस्ट बाय दॅट बॉडी, एनर्जी इज लॉस्ट बाय द रोटेटिंग बॉडी, म्हणून इथं मायनस साईन आलं. देअरफोर actual answer I equal to the number and the unit. Okay. आपल्याला आता second answer काय करायचं आहे, angular momentum, change in angular momentum of flywheel करायचं आहे. आणि ते second answer काढण्यासाठी आपण formula use करताय, angular momentum is the product of moment of inertia into angular speed. आणि हे angular speed म्हणजे 2 pi n हा formula आपण first part मध्ये circular motion part मध्ये derive केलेला आहे. सो चेंज इन अँग्युलर मोमेंटम ऑफ फ्लायव्हील डेल्टा एल इक्वल टू फायनल अँग्युलर मोमेंटम मायनस इनिशियल अँग्युलर मोमेंटम. मग एल टू च्या व्हॅल्यू कसं लिहिणार पहा तुम्ही, आय ओमेगा टू, एल वन कसं लिहिणार, आय ओमेगा वन, वाय नॉट आय टू अँड आय वन, बिकॉज ऍक्सिस ऑफ रोटेशन इज सेम. आता यामधून कॉमन काय निघेल, 2 पाय इंटू आय आणि ब्रॅकेट मध्ये काय शिल्लक राहील पहा, 2 पाय कॉमन आय कॉमन एन टू मायनस एन वन. 2 पाय म्हणजे 6 तुम्ही व्हॅल्यू लिहू शकता, एम आय ची व्हॅल्यू तुम्ही इथं काढलेली आहे, एन टू एन वन माहिती आहे, ओनली यू हॅव टू सबस्टिट्यूट. सो 2 इंटू द व्हॅल्यू ऑफ पाय इंटू ब्रॅकेट 0.5 मायनस 1 इंटू 6.753 एम आय ची व्हॅल्यू. ह्या ब्रॅकेटचं आन्सर येणार -0.5 किंवा हाफ येईल आणि ते हाफ या 2 ला कॅन्सल करेल सिरीज, किंवा इथं आपण दोघांचं मल्टिप्लिकेशन केलंय -0.5 ऍज इट इज. इफ यू डू द मल्टिप्लिकेशन ऑफ द 3 व्हॅल्यूज यू विल गेट -21.21 kgm² per second, कारण दिस इज द SI युनिट ऑफ अँग्युलर मोमेंटम. पुन्हा एकदा इथं negative sign indicates that rotating flywheel has decreased angular momentum. Angular momentum is lost by the rotating body. So finally, you have to write the answer in full form. MI of the flywheel,
and second, change in angular momentum of the flywheel. So it is the proper way to write the answer. Only finding the answer and leaving as it is. Instead of that, you have to write the answer in complete sentence. Let us shift towards the ninth numerical. So in this numerical, thin uniform rod whose mass is 3 kg, length is 2 meter, starts from rest and rotates about an axis passing through its center and perpendicular to its length with speed 900 rpm for 10 seconds. Find the torque acting on it. म्हणजे इथं काय केलंय, युनिफॉर्म रॉड आहे ज्याचं मास आहे 3 kg, लेंथ आहे 2 मीटर, स्टार्ट फ्रॉम रेस्ट आणि नंतर तो रोटेट होतोय आणि रोटेशनचा ऍक्सिस कसा आहे, पासिंग थ्रू इट सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. म्हणजे पुन्हा एकदा हा त्याचा ऍक्सिस ओन ऍक्सिस नाही आहे, लेंथला परपेंडिक्युलर असणारा ऍक्सिस आहे आणि त्याच्या भोवतीची एम आय असते ML² / 12. Isn't it? And as it is starting from rest, initial frequency of rotation will be 0. त्यामुळे initial angular speed of rotation पण 0 असेल. And final frequency of rotation will be 900 rpm. यावरून आपण RPS करू शकता. आणि initial to final value change होण्यासाठी तुम्हाला time लागलाय तो 10 second. So let us find what is given for the thin uniform rod. Its mass is given, its length is given. Mass 3 kg, length 2 meter. And after that, initial frequency of rotation, as it is starting from rest, it is 0. Isn't it? Final frequency of rotation, it is given 900 rpm. त्याला जर 60 ने डिवाइड केला तर RPS मिळेल तुम्हाला 15 RPS. आणि 0 to 900 RPM चेंज होण्यासाठी, रोटेशनचं स्पीड चेंज होण्यासाठी तुम्हाला टाइम लागले तो 10 सेकंड. टाइम इक्वल टू 10 सेकंड. आणि तुम्हाला विचारलंय टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग बॉडी, कारण रोटेशन मोशन ही टॉर्क मुळेच होत असते. सो टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग युनिफॉर्म रॉड आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. आणि त्याचा फॉर्म्युला ऑलरेडी आपण डिराइव केलाय, तो इक्वल टू आय अल्फा. So tau equal to I alpha. Here value of I is not given. आपल्याला तो फॉर्म्युला प्रोड्यूस करावा लागेल. आणि हा अल्फा आहे ना, तो अल्फा आपण फर्स्ट पार्ट मध्ये अँग्युलर ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला डिराइव केलाय, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलोसिटी. म्हणजे एवरेज अँग्युलर ऍक्सलरेशन इक्वल टू ओमेगा 2 मायनस ओमेगा 1 अपॉन टी. आणि ओमेगा म्हणजे 2πn, म्हणजे 2πn2 मायनस 2πn1 अपॉन टी. आणि त्यातून तुम्ही 2π कॉमन घेतला तर काय शिल्लक राहील पहा, n2 मायनस n1 अपॉन टी. आणि ही जी मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू आहे ती त्या थिन युनिफॉर्म रॉडची MI अबाउट एन ऍक्सिस पासिंग थ्रू सेंटर परपेंडिक्युलर टू लेंथ इज ML² / 12. म्हणजे आता ह्या फॉर्म्युल्यामध्ये सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला नोन आहेत. सो लेट अस स्टार्ट फॉर द कॅल्क्युलेशन. So torque acting on rotating rod, tau equal to I alpha, and this is the value of I for alpha. So value of I is ML² / 12 into 2π n2 minus n1 upon t. Mass is given 3 kg, length is given 2 meter. So you can write 3 into 2 square upon 12 into 2π. And in bracket madhe paha, this n2 is 15 minus n1 is 0 upon time 10. But जर तुम्ही इथं तुम्हाला 12 येईल पहा, 4 multiplied by 3, 12 upon 12 will get cancel into 2π. आणि ह्या ब्रॅकेट मध्ये काय शिल्लक राहील, 15 upon 10 म्हणजे 1.5 शिल्लक राहील, multiplied by 2 म्हणजे 3π. मग 3 ने π चे व्हॅल्यू जर मल्टिप्लाय केला तर आंसर 9.426 न्यूटन मीटर. न्यूटन मीटर इज द SI युनिट ऑफ टॉर्क, कारण गिव्हन क्वांटिटीज देखील आपण SI युनिट मध्ये लिहिलेले आहे. सो यू हॅव टू राईट दिस आन्सर इन फुल फॉर्म. सो टॉर्क ऍक्टिंग ऑन रोटेटिंग रॉड इज गिव्हन बाय दिस व्हॅल. ओके, लेट अस शिफ्ट टुवर्ड्स द 10th न्यूमेरिकल. व्हॉट इज गिव्हन हियर, अ फ्लायव्हील इज गिव्हन, अँड फ्लायव्हील इज नथिंग बट डिस्क, थिन युनिफॉर्म डिस्क.
is used to prepare earthenware pots is set into rotation at 100 rpm. म्हणजे फ्लायव्हील used to prepare earthenware pots is set into rotation at 100 rpm. It is in the form of disc. Okay, no problem. Flywheel is nothing but thin uniform disc. कि ज्याचं मास किती आहे 10 kg, रेडियस किती आहे 0.4 meter. ओके, इथपर्यंत आपल्याला क्लियर आहे. फ्लायव्हील आहे, दॅट इज यूज टू प्रिपेअर द अर्थनवेअर पॉट्स, आणि इट इज रोटेटिंग, म्हणजे इनिशियल फ्रिक्वेन्सी ऑफ रोटेशन फ्लायव्हीलची आपल्याला दिलेली आहे, N1 100 rpm दिलेलं आहे. त्या फ्लायव्हीलचं मास दिलंय आणि त्या फ्लायव्हीलची रेडियस दिली. आता पुढची काय कंडिशन पहा. A lump of clay. Read it carefully. Lump of clay म्हणजे मातीचा एक छोटासा भाग, गोळा. To be taken equivalent to a particle म्हणजे एखाद्या पार्टिकल सारखा. Lump of clay of mass 1.6 kg falls on it म्हणजे ते rotating flywheel आहे ना, त्याच्यावर ते fall. एक क्लेचा लंप. And adheres to it, म्हणजे त्याला चिकटतं. At a certain distance x from the center, म्हणजे rotating wheel चं जे सेंटर असेल त्या सेंटर पासून x एवढ्या डिस्टन्स वर 1.6 kg चा जो क्लेचा लंप आहे तो चिकटतो. आणि तो चिकटल्यामुळे अर्थातच रोटेटिंग सिस्टीमची MI चेंज होणार, आणि MI चेंज झाली तर अँग्युलर स्पीड बदलणार. अँग्युलर मोमेंटमच्या कॉन्झर्वेशनचा प्रिन्सिपल इथे यूज होत आहे. सो कॅल्क्युलेट एक्स म्हणजे डिस्टन्स ऑफ दॅट लंप ऑफ क्ले इफ द व्हील नाऊ रोटेट्स ऍट 80 rpm. म्हणजे काय झालं पहा, इनिशियल त्याच्या रोटेशनची फ्रिक्वेन्सी होती 100, आणि ज्या वेळेला लंप ऑफ क्ले त्याच्यावर फॉल होऊन चिकटला त्यावेळेला त्याच्या रोटेशनचं स्पीड डिक्रीज झालं 80 rpm. मग त्यावेळी त्या लंप ऑफ क्लेचं डिस्टन्स फाइंड करा फ्रॉम द ऍक्सिस और फ्रॉम द सेंटर ऑफ दॅट फ्लायव्हील, रोटेटिंग फ्लायव्हील. मग यासाठी फर्स्ट ऑफ ऑल लिस्ट द गिव्हन क्वांटिटीज. ऑफकोर्स मास अँड रेडियस ऑफ द फ्लायव्हील आपल्याला पहिल्यांदा मेन्शन करावं लागेल. 10 kg मास, 0.4 meter रेडियस. त्यानंतर मास ऑफ क्ले ऑफ लंप किंवा मास ऑफ लंप ऑफ क्ले 1.6 kg आहे, आणि त्याचं डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ दॅट रोटेटिंग फ्लायव्हील एक्स, डिस्टन्स ऑफ लंप ऑफ क्ले फ्रॉम द सेंटर ऑफ द व्हील इज एक्स मीटर आपण मानलेलं आहे. सगळे SI सिस्टीम मध्ये आहेत म्हणून हे डिस्टन्स पण SI सिस्टीम मध्ये घेतलं. आता काय करू आपण, इनिशियल फ्रिक्वेन्सी आणि इनिशियल अँग्युलर स्पीड ऑफ रोटेशन काढूया त्या फ्लायव्हीलचं. सो इनिशियल फ्रिक्वेन्सी N1 = 100 rpm दिलंय, आणि याला RPS करायचं असेल तर डिवाइडेड बाय 60 यू विल गेट 5/3 rps. आणि या स्पीडची इनिशियल अँग्युलर स्पीड ω1 = 2πN1, फर्स्ट पार्ट मध्ये हा फॉर्म्युला तुम्ही डिराइव केलाय, यू विल गेट N1 = 5/3 ना मल्टिप्लाइड बाय 2π म्हणजे 10π/3 रेडियन पर सेकंड. असंच आपण फायनल फ्रिक्वेन्सी आणि फायनल अँग्युलर स्पीड रोटेशनची करूया. फायनल फ्रिक्वेन्सी अँड फायनल अँग्युलर स्पीड ऑफ रोटेशन N2 = 80 rpm दिले आपल्याला. सो 80/60 = 4/3 rps, आणि यावेळीची अँग्युलर स्पीड ω2 = 2π N2 = 8π/3. अशा पद्धतीनं रोटेटिंग फ्लायव्हीलची इनिशियल फ्रिक्वेन्सी अँग्युलर स्पीड काढलं, फायनल फ्रिक्वेन्सी अँग्युलर स्पीड काढलं. सो दीज आर द गिव्हन फिजिकल क्वांटिटीज. अँड व्हॉट वी वॉन्ट टू फाइंड, वी वॉन्ट टू फाइंड डिस्टन्स ऑफ लंप ऑफ क्ले फ्रॉम द सेंटर. आणि त्यासाठी जो फॉर्म्युला यूज होतोय तो फॉर्म्युला कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचा फॉर्म्युला आहे. L = I ω = constant if no torque is acting on rotating body. So I1 ω1 = I2 ω2. So let us start for the calculation, and before that
एम आय ऑफ द फ्लायव्हील जी आहे म्हणजे डिस्क एम आर स्क्वेअर बाय टू तुम्हाला यूज करावी लागेल. कॅल्क्युलेशन मध्ये अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आय कॅन राईट आय वन ओमेगा वन इक्वल टू आय टू ओमेगा. इथं आय वन म्हणजे फक्त एम आय घेणार आपण फ्लायव्हीलची, पण आय टू म्हणजे फ्लायव्हीलची एम आय घेणार प्लस लंप ऑफ क्लेची देखील एम आय घ्यावी लागेल. त्यामुळे फॉर्म्युला कसा बदलतोय पहा, एम आर स्क्वेअर बाय टू ओमेगा वन दिस इज द एम आय ऑफ ओनली फ्लायव्हील, एम आर स्क्वेअर बाय टू प्लस एम एक्स स्क्वेअर दिस इज द एम आय ऑफ फ्लायव्हील प्लस एम आय ऑफ दॅट लंप ऑफ क्ले इंटू ओमेगा टू. आता सबस्टिट्यूशन तुम्ही केलं तर 10 इंटू 0.4 स्क्वेअर अपॉन 2 एज इट इज, ओमेगा वन ची व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट केलाय 10 पाय अपॉन 3. त्याच पद्धतीनं इथं या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूशन चालू आहे पहा, आणि ओमेगा टू ची व्हॅल्यू तुम्ही एज इट इज फाइंड आउट केली आहे. इथं ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू किती येते पहा, 0.8 येते, आणि 10 पाय बाय 3 आणि 8 पाय बाय 3 त्यातून पाय पाय कॅन्सल होतं, 3 कॅन्सल होतं, आणि इथं शिल्लक किती राहतं पहा, इथं 5 शिल्लक राहतं, 2 ने डिवाइड केल्यानंतर इथं 4, आणि ह्या पूर्ण ब्रॅकेटची व्हॅल्यू 0.8 प्लस 1.6 एक्स स्क्वेअर. आता ह्यांचं मल्टिप्लिकेशन 4 राहतं, हा ब्रॅकेट एज इट इज इंटू 4, सी 4 ने मल्टिप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू इथं शिल्लक राहते. आता याचं सॉल्विंग केल्यानंतर 6.4 एक्स स्क्वेअर इक्वल टू 0.8, सो एक्स स्क्वेअर इक्वल टू 0.8 अपॉन 6.4 म्हणजे 1/8, अँड फायनली एक्स इक्वल टू अंडर रूट 1/8, सो 0.35 मीटर. सो फायनल आन्सर यू हॅव टू राईट लाईक दिस, डिस्टन्स ऑफ लंप ऑफ क्ले फ्रॉम द सेंटर ऑफ फ्लायव्हील इज गिवन बाय दिस व्हॅल्यू. सो विथ दिस वी विल एंड अवर टुडे सेशन. थँक्यू.